तुम्ही 2 ते 4 वेळा विचारा यासाठी आपण पुढे तुम्हाला करायचं त्याला म्हणजे कार्यक्रमाला 100 पैकी 90 बाळा आपल्या काही करायची गरज नाही. मुलीने 10% बाळा 10 पैकी 9 बाळांना तुम्ही फक्त म्हणजे आता जेवढं तुम्हाला साहित्य सांगितलं त्याच्यावर तुम्ही वाचू शकता ती वाचू आपल्या दरवर्षी किती बाळ जवळचं 10 लाख बाळ पूर्ण करा त्याच्या आता किती 3 लाख आणि मोठी जबाबदारी तुमच्या वाटते रेणुका बातमीचे हे भारणी मेळावा आणि बाकी पिढी डिलिव्हरी कोण काळजी कोण करतात केली आता आपण ते पाहणार आहोत की आपल्या 90% जे मुख्य आपले बाळ आहेत त्यांना आपल्याला काही करायची गरज नाही. याचा अर्थ जे करायची गरज नाही म्हणजे त्याला आपल्याला सायंटिफिकली कसं आपण करू ते आपण पाहू. सर्दीसाठी आपल्या त्यांचं बाळासाठी 4 गोष्टी जरुरी आहे. एक तर उष्णता बाळ थंड पडू नये, दुसरं इन्फेक्शन होऊ नये म्हणून संक्रमणापासून बचाव, तिसरं पिढी झालं. तर हे आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या. तर सर्वात पहिले बाळ जेव्हा होत आहे बाळ नॉर्मल डिलिव्हरी होत आहे आपण त्यावर अरेंजमेंट करू शकतो. पहिले आपल्याला जे सर्वात पहिले टाईम काय डिलिव्हरी टाईम तर डिलिव्हरी टाईम आपण नोट करतो आणि बाळाची डिलिव्हरी कुठे असेल